जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था सिंधुदुर्ग याची पंचवार्षिक निवडणूक दिनांक 14 मे 2023 रोजी सकाळी 8 ते सायंकाळी 4 वाजता होणार आहे। प्रत्यक्ष मतदान केंद्रात गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मतदान कसं करायचं आहे याबाबत आता आपण माहिती बघूया। आपल्याला मतदान अधिकारी मतदान केंद्रावर गेल्यानंतर आपल्याला 6 रंगाच्या 6 मतपत्रिका देणार आहेत। त्या बघा, त्याच्यामध्ये पहिली जी आहे सर्वसाधारण मतदारसंघ तालुक्याची जी मतपत्रिका आहे ही आता आपण कुडाळची बघतो। या कुडाळच्या पहिल्या क्रमांकाला आपण बघितले तर आपल्या परिवर्तन सहकार पॅनलचे राजाराम बाबूराव कविटकर हे आपले उमेदवार आहेत। त्यांच्या पुढे निशाणी जी आपली परिवर्तन सहकार पॅनलची निशाणी आहे नारळ, या नारळ या चिन्हावर आपल्याला जी बाणफुली दिली जाणार आहे त्या बाणफुलीचा आपण इथे चिक्का उमटवणार आहोत। तो चिन्हावर आणि रिकाम्या जागेत असा आपण अर्धा आपल्याला तो निशाणा उमटवायचा आहे तिथे। आता हा निशाणी उमटवल्यानंतर आपण कागद कसा दुमडायचा बघा, इथे अनुक्रमांक आहे तिथून आपण एक घडी घालायची आहे आणि त्याच्यानंतर निशाणीच्या बाजूने आपण एक घडी घालणार आहोत। पुन्हा एकदा आपण बघूया, आपल्याला इकडची पहिली निशाणीच्या साईडने आपल्याला करायचं नाही आहे, आपल्याला अनुक्रमांकाच्या साईडने आपण एक घडी घालणार आहोत, त्याच्यानंतर इकडची घडी घालणार आहोत आणि आपण नंतर मधोमध एक घडी घालणार आहोत। ही आपण बघितली पहिली। आता त्याच्यानंतर दुसरी नमुना मतपत्रिका आपण बघूया, ती आहे जिल्हा कार्यक्षेत्र सर्वसाधारण पुरुष। याच्यामध्ये बघा, पहिल्या नंबरला आणि तिसऱ्या नंबरला हे आपल्या परिवर्तन सहकार पॅनलचे उमेदवार आहेत। याच्यामध्ये देशमुख अशोक लिंबाजी साळुंके हे आहेत बघा, आणि त्याच्यानंतर पाळेकर अरविंद यशवंत हे आहेत। यांच्या पुढे आपण बघितले तर आपल्या परिवर्तन पॅनलची जी चिन्ह आहे नारळ, या निशाणीकडे आपल्याला या मतपत्रिकेमध्ये 2 आपल्याला बाणफुलीचे चिक्के उमटवायचे, ते आहेत पहिल्या आणि तिसऱ्या। आणि हे आपण उमटवल्यानंतर पुन्हा आपण जसं पहिल्या वेळी बघितलं तसं पुन्हा एकदा बघूया, आपण अनुक्रमांकाच्या साईडने आपण एक घडी घालणार आहोत, त्याच्यानंतर निशाणीच्या साईडने आपण एक घडी घालणार आहोत आणि आपण मधोमध एक आपण पुन्हा एकदा अशी घडी घालणार आहोत आणि ती अशा प्रकारे असेल। आता याच्यानंतर आपल्याकडे पुन्हा एक आहे गुलाबी रंगाची आपल्याला आहे, ती आहे आपली मतपत्रिका जिल्हा कार्यक्षेत्र महिला प्रतिनिधी। याच्यामध्ये बघितले तर आपल्या 3 आणि 4 नंबरला आपल्या परिवर्तन सहकार पॅनलचे उमेदवार आहेत। त्यांच्या पुढे नारळ या चिन्हावर आपल्याला या मतपत्रिकेमध्ये पण आपल्याला 2 मतं द्यायची आहेत, त्याच्यामुळे आपण जी बाणफुलीचे जे चिक्का आहे तो 3 आणि 4 नंबर या उमेदवाराच्या 3 नंबरला आपले जे आहेत पॅनलचे सावंत नेहा नरेंद्र आणि 4 नंबरला आहे सावंत संचिता भिवा, यांच्या समोरील निशाणीला आपण काय करणार, बाणफुलीचा चिक्का मारणार आहोत। त्याच्यानंतर घडी आपण पुन्हा तशीच घालतोय, अनुक्रमणिकेच्या साईडने आपण एक पहिली घडी घालणार आहोत, त्याच्यानंतर निशाणीच्या साईडने आपण घडी घालणार आहोत आणि त्याच्यानंतर मधोमध आपण पुन्हा एकदा एक घडी घालणार आहोत। म्हणजे आपण जे सुरुवातीला गेलं तसंच आपण करणार आहोत। आणि त्याच्यानंतर जिल्हा कार्यक्षेत्र इतर मागास प्रवर्ग ही पिवळ्या रंगाची जी मतपत्रिका आहे त्याच्यामध्ये आपले 1 नंबरलाच आहेत संतोष सुभाषचंद्र कोचरेकर सर, यांच्या समोरील जी निशाणी आहे पहिल्या क्रमांकावर ती आहे आपली नारळाचीच, आपले परिवर्तन सहकार पॅनलची जी निशाणी आहे नारळाची, याच्यावर आपण बाणफुलीने चिक्का मारायचा आहे आणि पुन्हा तसंच आपण पुन्हा कृती करणार आहोत। अनुक्रमणिकेच्या साईडने आपण घडी घालणार आहोत, त्याच्यानंतर निशाणीच्या साईडने घडी घालणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण मधोमध एक घडी घालणार आहोत। आता याच्यानंतर बघा, जिल्हा कार्यक्षेत्र भटक्या विमुक्त जाती जमाती ही मतपत्रिका आहे। याच्यामध्ये 2 नंबरला आपले जे उमेदवार आहेत ते आहेत अनिल वाघू वरग, यांच्या समोरील निशाणी जी आहे नारळ या निशाणीवर आपण बाणफुलीचा चिक्का मारणार आहोत। तो मारल्यानंतर अनुक्रमणिकेच्या साईडने आपण पुन्हा एकदा घडी मारणार आहोत आणि त्याच्यानंतर निशाणीच्या साईडने आपण घडी मारणार आहोत आणि मधोमध आपण पुन्हा एकदा घडी मारायची आहे आणि अशा प्रकारे ती घडी होईल, ती पण पुन्हा आपण बाजूला ठेवतोय। आणि त्याच्यानंतर शेवटची जी मतपत्रिका 6वी आपली आहे ती आहे जिल्हा कार्यक्षेत्र अनुसूचित जाती व जमाती। याच्यामध्ये पहिल्याच नंबरला आपल्या परिवर्तन सहकार पॅनलचे उमेदवार आहेत आटक मनोज कुमार गुणाजी, त्यांच्या निशाणीसमोर आपण बाणफुलीचा चिक्का मारणार आहोत आणि त्याच्यानंतर घडी मारताना आपण तशीच अनुक्रमणिकेच्या साईडने घडी मारणार आहोत, त्याच्यानंतर आपण निशाणीच्या साईडने घडी मारून मधोमध आपण अशी घडी मारणार आहोत। आणि ही पूर्ण घडी मारून झाल्यानंतर आपल्याकडे ज्या 6 मतपत्रिका आहेत
ह्या 6 मतपत्रिका आपण एकत्र करायच्या आहेत आणि त्या मतपेटीमध्ये आपण टाकायच्या आहेत। आता आपण हे बघितलं, कुडाळचं बघितलं आणि अशाच प्रकारे आपण वेंगुर्ल्यातील जे आमचे परिवर्तन पॅनलचे उमेदवार आहेत सागर कांजी, त्याच्यानंतर सावंतवाडीचे आहेत सुभाष सावंत, मालवणचे आहेत संतोष पाताडे, देवगडचे धर्मराज धुरत, कणकवलीचे रवींद्र जाधव आणि शेवटी वैभववाडीचे जे आहेत दिनकर केळकर यांच्या समोरील जी निशाणी असेल नारळाची, या निशाणीवर आपण बाणफुलीचा चिक्का मारायचा आहे आणि आपण सर्व तालुक्यातल्या सर्व मतदार भगिनींनी आपल्या परिवर्तन पॅनलच्या सर्व उमेदवारांना मत देऊन बाणफुलीचा चिक्का मारून नारळ हे लक्षात ठेवायचं आणि परिवर्तन हे आवश्यक आहे, आता नाही तर कधीच नाही आणि हे परिवर्तन आपण सर्वजण आपले जे मतदार बंधू भगिनी आहेत ते परिवर्तन नक्की करणार आहेत। धन्यवाद। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।